आपला आवाज आपली सखीच्या वतीने शहरातील आपली सखी सभासद असलेल्या महिला व्यावसायिकांसाठी प्रोत्साहन देखील दिले जात आहे। पुणे मेट्रो आणि पीसीएमसी स्मार्ट सारथी यांच्या वतीने माझी स्मार्ट मेट्रो अनुभव दौरा उपक्रम 29 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता। मेट्रोबाबत माहिती जाणून घेण्यासाठी आणि हळदी कुंकू समारंभासाठी शहरातील हजारो आपली सखी सभासद संत तुकाराम नगर येथील मेट्रो स्टेशनवर उपस्थित होत्या। यातीलच काही व्यावसायिक सखींना आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून विविध वस्तू आणि खाद्यपदार्थांच्या विक्रीसाठी 10 स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले होते। या स्टॉलवरती अनेक आपली सखी सभासद तसेच मेट्रोची माहिती जाणून घेण्यासाठी आलेल्या शहरवासियांनी खरेदीसाठी गर्दी केली होती। आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल व्यावसायिक आपली सखी सभासदांनी धन्यवाद व्यक्त केले। नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहताय आपला आवाज। संत तुकाराम नगर येथील मेट्रो स्टेशन मध्ये आहोत आणि आपण माझ्या मागच्या बाजूला पाहू शकता या ठिकाणी आपला आवाज आपली सखीच्या वतीने या ठिकाणी 10 स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि शहरातील विविध व्यावसायिक छोटे मोठे व्यवसाय करणारे अनेक व्यावसायिक ज्या महिला आहेत या इथं स्टॉल च्या माध्यमातून या ठिकाणी आपला व्यवसाय करतायत। खरं तर ताई, आज या ठिकाणी तुम्हाला आपला आवाज आपली सखीच्या वतीने स्टॉल उपलब्ध करून देण्यात आला। मेट्रो दर्शनचं आयोजन करण्यात आलेलं होतं। मेट्रो प्रशासनाने खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं। कसं एकंदरीत तुमचा अनुभव राहिला, काय सांगाल? खूप छान अनुभव आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय, फार मजा येते आणि मेट्रोची आम्ही वाट पाहत होतो आणि ही तर आम्हाला अपॉर्च्युनिटीज आहे, म्हणजे खूप छान वाटतंय। सकाळपासून कसा प्रतिसाद लाभला? अगदी उत्तम, आपला आवाज आपली सखीच्या वतीने कसं सहकार्य केलं? खूप मस्त। सगळ्या आपल्या मैत्रिणी आहेत आणि अडीनडीला उभ्या राहतात आणि ही तर त्यांनी खूपच मोठी संधी दिलेली आहे आम्हाला। मला छान प्रतिसाद आहे, उत्तमच आहे। म्हणजे मी आल्यापासून एक सेकंदही शांत बसलेली नाहीये, इतके सुंदर मला त्यांनी सगळ्यांनी रिस्पॉन्स दिलेला आहे। त्यांनी खूप सुंदर मला रिस्पॉन्स आहे या सगळ्या गोष्टींवरती। आणि माझ्याकडे सगळे प्रोडक्ट्स खादी प्रोडक्ट्स आहेत। खादी ब्रँड आपलं महाराष्ट्रातला आहे, सगळ्या स्वदेशी वस्तू आहेत, त्याच्यामुळे लोकांना फार आवडत आहेत ह्या गोष्टी। माझ्याकडे वेगवेगळे सोप्स आहेत, सगळे हर्बल आहेत, वेगळे सोप्स आहेत, शॅम्पूज आहेत, मेहंदी आहे, ऑइल्स आहेत आणि अगदी म्हणजे वेगवेगळे चारकोल सगळ्या ब्रँड्स अवेलेबल आहेत। चारकोल आहे, टर्मरिक आहे, अँटी ॲक्ने आहे, भृंगराज ऑइल आहे, आवळा ऑइल आहे, शिककाई ऑइल आहेत। म्हणजे अगदी जे आपले आजी पणजी वगैरे ज्या वापरायच्या गोष्टी आता आपल्याला इतकं वेळ नसतो या सगळ्या गोष्टींमध्ये, तर मग आपण हर्बल प्रोडक्ट्स वापरले तर आपली स्किन पण छान राहते, केसांची सुद्धा काळजी घेतली जाते अगदी व्यवस्थित असं। मॅडम, या हर्बल प्रोडक्टमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज पण आहेत, वेगवेगळे सगळे प्रोडक्ट्स पण आहेत का? हो, सगळे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत। प्रत्येक गोष्टीला कसं आहे, प्रत्येकाची स्किन सेन्सिटिव्ह असते किंवा वेगवेगळी असते, त्यासाठी एकच साबण एकच गोष्ट वापरून चालत नाही। प्रत्येकाला ज्याच्यावरती जो उपाय केला तर तो जास्त फरक पडतो। मला आपण घरगुती ज्या लेडीज असतो ज्यांना आपला बिझनेस वाढवायचा असतो त्यांच्यासाठी हा एक खूप उत्तम पर्याय आहे। आपला आवाज आपली सखी खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे। याच्यातून मला आज म्हणजे खूप सुंदर रिस्पॉन्स मिळालेला आहे, खूप छान मला रिस्पॉन्स आहे, खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि हेल्थच्या दृष्टीने लोक आता विचार करत आहेत, त्यामुळे संपूर्ण गव्हापासून बनवलेलेच पदार्थ घ्यायसाठी प्रेफर करत आहेत। स्वतःहून खूप छान सांगतात की नवीन तुम्ही एक एम ठेवून चालू केलेलं आहे, ते खूप छान आहे। आणि आपला सखी आपली आवाज ह्याच्यासाठी जी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे त्यासाठी थँक्यू। आणि कधीपासून तुम्ही हा व्यवसाय सुरू? 3 महिने झाले मी हा व्यवसाय सुरू केलेला आहे। वाटलं होतं की मेट्रो स्टेशनमध्ये आपल्याला नाही, त्यावर सांगते आपला आवाज आपला सखीचे मी आभार मानते की ज्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली आणि हे प्रोडक्ट्स मार्केटिंग करायला खूप मदत केलेली आहे। आपला आवाज आपली सखीचे मी आभार मानते की त्यांनी सर्व महिलांना एकत्र करून इतका मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि तो मेट्रो स्टेशन म्हणजे मेट्रो ट्रेन चालू व्हायच्या आधीच इतका म्हणजे प्लॅटफॉर्म मोठा दिला आहे की सगळ्या महिला खुश पण आहेत आणि रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे। त्याच्यामुळं यापुढच्या त्यांच्या कार्याला संगीता तरडे व त्यांच्या कार्याला मी खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या महिलांचे अभिनंदन करतो की ते इतके मोठे माझ्या प्लॅटफॉर्मचे सभासद झालेले आहेत। आपल्या सखीच्या वतीने तुम्हाला हा स्टॉल इथे उभारण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि खूप सखींना भेटण्याची किंवा हे सगळं पाहण्याची संधी देखील तुम्हाला मिळाली, तर तुम्हाला कसं वाटतंय? छान वाटतंय, म्हणजे हे जर सखीकडनं मला कळालं नसतं तर हे सगळं मला बघायचा चान्स मिळाला नसता।
वाजता आणि खूप छान वाटतं आहे. सगळ्या एवढ्या आवरून आलेल्या आहेत आणि आमच्या स्टॉलला पण व्हिजिट देत आहेत आणि सगळं अरेंजमेंट पण खूप छान आहे. खरंच धन्यवाद. आणि ॲडव्हर्टाईज करण्याची संधी मिळाली आहे, त्यामुळे खरंच सखी ग्रुपचा धन्यवाद आहे. आजचा एक्सपिरियन्स म्हणजे ॲक्च्युली आमच्या सगळ्यांसाठी एक सरप्रायझिंग एक्सपिरियन्स होता आणि अर्थातच मेट्रो म्हणजे पुणेकरांसाठी एक म्हणजे अवेटिंग, खूप दिवसापासून वाट पाहत होते सगळेजण आणि आज प्रत्यक्ष ती सगळ्यांना पाहता आली मेट्रो आणि त्या अनुषंगाने आम्हाला इथं स्टॉल पण लावण्याची एक संधी दिली आपले आवाज आणि मेट्रोनी. त्यासाठी आपला आवाज चॅनल आणि मेट्रो दोन्हींचे आभार. प्रोडक्ट म्हणून आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. कॉपर आणि ब्रास क्लीन करण्यासाठी हे जेल आहे. त्याच्यासोबतच आपण रूम फ्रेशनर, हँडवॉश आणि ऑर्गॅनिक साबण आणि परफ्यूम्स, अत्तर असे प्रोडक्ट्स ठेवले आहेत. हां, इथे आम्हाला म्हणजे भरपूर सखींनी स्टॉलला भेट दिलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप चांगल्यारीत्या आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. तर पुन्हा जर का अशी संधी मिळाली तर आम्ही नक्की येऊ. आपला आवाज आपली सखीच्या वतीने तुम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला, स्टॉल मांडण्याची संधी मिळाली आणि ज्वेलरीचा स्टॉल तुम्ही मांडलाय. बायकांचा नक्कीच अतिशय उत्साहात प्रतिसाद तुम्हाला मिळाला असेल तर. आणि आपला आवाज आपल्या सखीने तुम्हाला हे उपलब्ध करून दिला हा स्टॉल मांडण्याची संधी, याबद्दल काय सांगाल? मी सर्वात आधी आपल्या सखी आणि आपला आवाज यांच्याकडून यांना छान असा आभार मानणार आहे यांचे. कारण त्यांच्यामुळे एक जी गृहिणी राहते तिला बाहेर येऊन काहीतरी नवीन बघायचा करायचा प्रोत्साहन मिळालं. ती परत पुढच्या वेळेस त्यांनी जर स्टॉल लावले, परत दुसरी त्याला संधी दिली तर अशी ती छान प्रकारे हे करणार आहे त्याला. कार्यक्रम प्रसंगी झोंबिवली या मराठी चित्रपटाचे कलाकार अमेय वाघ, ललित प्रभाकर आणि दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून सखींसोबत फोटो घेत संवाद साधला. यावेळी पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी तर्फे स्मार्ट सारथी टीमने शहराच्या अधिकृत वन सिटी वन ॲप बद्दल नागरिकांना माहिती दिली. विशेषतः आपली सखीच्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तात्काळ ॲप इन्स्टॉल करत संक्रांतीच्या या कालावधीमध्ये एका अर्थाने स्मार्ट संक्रमणाला सुरुवात केली. माझी स्मार्ट मेट्रो या मोहिमेअंतर्गत शहरातील अधिकाधिक नागरिकांना मेट्रोचा अनुभव मिळावा यासाठी स्मार्ट सारथी टीमने विशेष परिश्रम घेतले. हा 4था अनुभव दौरा होता. या आधीच्या दौऱ्यामध्ये शहरातील सामाजिक संस्था, शाळा, कॉलेजेस, व्यावसायिक, कामगार, दिव्यांग तसेच सायकलपटू तसेच हाऊसिंग सोसायटी यांना सहभागी करून घेण्यात आले होते. आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात. सारथी ॲप्लिकेशन हे जे आहे तर यामधून नेमकं काय कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करता येतात आणि त्यासोबत हे ॲप्लिकेशन कसं प्रकारे डाउनलोड केलं जातं आणि आता तुम्ही इथे हे घेऊन थांबला आहात तर कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा? रिस्पॉन्स खूप छान आहे आणि जसं महिला येत आहेत ते विचारत आहेत उत्साहाने की काय आहे हे, आणि आम्हालाही सांगायला छान वाटतंय. स्मार्ट सारथी ह्या ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या सर्व्हिसेस आहेत गव्हर्नमेंटचा, म्हणजे PCMC स्मार्ट सारथीच्या. त्यामध्ये PCMC सर्व्हिसेस, वॉटर टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स भरता येतात, बर्थ सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेट काढता येतात. असे काही इव्हेंट्स असतात. आपली सखी ह्या असे काही इव्हेंट्स पुढे जाऊन महिलांना मिळतील ह्यासाठी आम्ही डाउनलोड करून घेतोय ॲप्लिकेशन. आणि हा ॲप आपल्याला प्ले स्टोअर किंवा iOSच्या गुगल प्लेला मिळेल, त्याच्यावरून डाउनलोड करता येईल.